या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। जालन्यातील मराठा बांधवांवर झालेल्या लाठीचार्जच्या निषेधार्थ कणकवलीत निषेध मोर्चा काढण्यात आला। यावेळी शिंदे फडणवीस पवार सरकार विरोधात एल्गार करण्यात आला। विविध मराठा संघटना यांनी एकत्र येऊन निषेध व्यक्त केलेला आहे। तसेच त्याचा निषेधाचं निवेदन आम्ही प्रांत ऑफिसमध्ये देणार आहोत। तरी या ठिकाणी आम्ही मॅडम आपल्याकडे आज खरं तर जालन्यामध्ये जे शांततेने आणि संवैधानिक पद्धतीने मराठा आंदोलन चालू होतं, त्या मराठा आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करण्याच्या ऐवजी त्यांच्याशी जराशा चर्चा करून जेव्हा चर्चा निष्फळ झाली त्यावेळेला त्यांच्या त्या गावामध्ये म्हणजे 100-200 गावाची संख्या असताना त्या ठिकाणी शेकडो पोलीस जमा झाले आणि त्या मनोज पाटील नावाच्या आपल्या मराठा समन्वय कार्यकर्त्यावर पोलिसांनी दडपशाही सुरू केली। तेव्हा माझ्या मराठा वाघिणींनी त्या मनोज पाटीलला वाचवलं आणि त्याला तिथून गायब केलं आणि याचा लाभ धरून पोलिसांनी त्या माझ्या मराठा भगिनींवर अमानुष अत्याचार केला। मला एकच प्रश्न विचारायचा आहे, साधा एसटी स्टँडवर महिलांना तपासायचं असेल तर तिथे महिला कॉन्स्टेबल लागते, पण जेव्हा महिलांवर तुम्ही लाठीचार्ज करत होता, त्यांना लाथाबुक्क्याने तुडवत होता, तेव्हा मात्र कुठेही महिला शिपाई नव्हत्या, सगळे पुरुष होते। त्यामुळे मी मागणी करते महाराष्ट्र शासनाकडे की ज्या ज्या पोलिसांनी माझ्या मराठा वाघिणींवर हल्ला केलेला आहे त्या सर्व पोलिसांना निलंबित केलं जावं। कारण ज्याच पोलिसांमध्ये आम्ही विठ्ठल बघितला कोरोना काळात। खरं तर 2011 मध्ये जेव्हा मराठा मोर्चा निघाला तेव्हा माझ्या सगळ्या तिथे असणारी सर्व माणसं, सर्व मराठा बांधव त्यावेळी आम्ही एकत्र होतो, सक्रिय होतो आणि त्यावेळेला आम्ही एकत्रितपणे मराठा मोर्चा अतिशय शांतपणे काढला आणि ज्या मराठा मोर्चाची दखल जगाने घेतली त्या मराठा बांधव आज अशा पद्धतीने काम करू शकतात का? आणि त्याच वेळेला मुख्यमंत्री म्हणतात की मराठ्यांचे कार्यकर्ते हे दगडफेक करत होते। एवढे फुटेज उपलब्ध आहेत, एकाही फुटेजमध्ये कुठल्याही कार्यकर्त्याच्या हातात दगड किंवा कुठलंही शस्त्र दिसत नाही। मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना प्रश्नच विचारायचा नाहीये, कारण ते ज्या गावचे आहेत ते सातारा संस्थान छत्रपतींचं मानलं जातं, पण ज्यांनी छत्रपतींचाच विसर पडला ते त्यांच्या वर्तणुकीतून दिसलंय। मला दुसरे उपमुख्यमंत्री यांना विचारायचंय, ते मराठ्यांचे नेते म्हणून पुढे होते, स्पष्ट वक्ते म्हणून महाराष्ट्र त्यांना ओळखतो। मला त्यांना विचारायचंय, आज तुम्ही काय निर्णय घेणार? मुख्यमंत्री पदासाठी सत्तेला चिकटणार की मराठ्यांसाठी पदाचा राजीनामा देऊन रस्त्यावर उतरणार? हे अजितदादांनी जाहीर करावं। मला खरं सांगायचं तर केंद्राचे रंगबिल्ला असतील किंवा जिल्ह्यात आमच्या महाराष्ट्राच्या अनाजी बंद होतील या कुणावरच विश्वास नाहीये। अरे ज्यांनी आमच्या शिवाजी महाराजांचा इतिहास गायब केला, ज्यांनी आमच्या संभाजी महाराजांना बदनाम केलं, त्यांच्याकडनं आम्हाला आरक्षण मिळेल आमची अपेक्षाच नाहीये। पण एवढं मात्र निश्चित की हा मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि मराठा समाज हा तितकेच शांतपणे आरक्षण करणार आहे आणि आरक्षण मागणार आहे। पण एवढं सांगते की आमच्यामुळे ह्यांच्या सत्तेच्या खुर्च्या नक्कीच चालतील आणि येत्या काही दिवसात या अनाजी पंतांना खुर्ची खाली करावीच लागेल, कारण माझ्या मराठा आया बहिणीचे कळतात त्यांना बदल्याशिवाय राहणार नाही। जय महाराष्ट्र, जय शिवराय। त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ। जालना येथील अंतरावरील सराठामध्ये मोर्चा किंवा ज्या पद्धतीने आमरण उपोषण झाले आणि या उपोषणाचा कोणत्याही पद्धतीचा वेगळा विचार त्या समाज बांधवांनी केला नव्हता, कुठलीही आताताई भूमिका घेतली नव्हती, तरी सुद्धा तिथे समाज बांधवांवर ज्या पद्धतीने पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज केला, हा लाठीचार्ज हा सरकार पुरस्कृतच असला पाहिजे असं माझं ठाम मत आहे। तिथल्या आया बहिणींवर तुम्ही लाठीचार्ज करत असताना ज्या शिवाजी महाराजांच्या शिवरायांची तुम्ही घोषणा देता, ज्या शिवरायांच्या
आया बहिणींवर निरपराध आहे त्यांच्यावर लाठीचार्ज करायचा, त्यांचं डोकं फोडायचं, त्यांचं रक्त वाढायचं, हा कुठला अमानुषपणा आहे? मंडळी, महिला ह्या खरोखरच प्रत्येक ठिकाणी अग्रेसर असतात. त्या आपल्या न्याय हक्कासाठी भांडत असतात, न्याय मुद्दे मांडत असतात, परंतु त्या शस्त्र कधीच हातात घेत नाही. परंतु अशा पद्धतीने लाठीचार्ज करणाऱ्या ह्या गृहमंत्र्यांनी त्या पद्धतीचे आदेश दिल्याशिवाय पोलिसांनी लाठीचार्ज केलेला नाहीये. आणि ह्या लाठीचार्जचा आम्ही इथे तीव्र शब्दात निषेध करण्यासाठी मराठा समाज बांधव उपस्थित आहोत. हा निषेध करत असतानाच आमचं एकच म्हणणं आहे, जर 2011 पासून सगळे मराठा मोर्चा मुक्त पद्धतीने निघत होते, लाखोंच्या संख्येने या मराठा समाजाला कुठेतरी तुम्ही उचवलंय. तुम्हाला असं वाटत असेल की महिलांवर, मराठा समाजावर लाठीचार्ज केला, त्यांचं रक्त वाहवलं, आया बहिणींच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले, मग तुम्ही अगदी व्यवस्थित राज्य करू शकाल? हे राज्य करत असताना तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राज्य करताय आणि हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि महिला भगिनींच्या रक्ताचा थेंबन थेट इथे तुमच्या सरकारचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आज इथे सिंधुदुर्गात आंदोलन आहे, महाराष्ट्र पूर्णपणे पेटून उठलाय आणि महाराष्ट्रातल्या हिंदू समाज, मराठा समाज सरकार खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या या मोर्चा प्रसंगी माझे सर्व मराठा बांधव सहभागी. खरं तर गेल्या 2 दिवसापूर्वी जालना येथे आपल्याला गेले 7-8 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रातील मराठे आंदोलन करतायत, अनेक मोर्चा काढतायत. सरकारने सुद्धा त्यांना अनेक आश्वासनं दिली, तरी पण त्या आश्वासनाची पूर्तता होत नाही. म्हणून आपले बांधव जालनामध्ये उपोषणावर बसले असताना त्यांच्यावर जो अमानुष पद्धतीने लाठीमार झाला, त्यांची डोके फोडली आणि त्यांच्यावर खोटे नाले गुन्हे नोंद केले, त्याच्या विरोधात आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा समाज एकत्र आहोत हे दाखवण्यासाठी हा मोर्चा आहे. खरं तर या मोर्चाच्या निमित्ताने मराठा समाज एकत्र आला पाहिजे. गेले 8 वर्ष आपण या ठिकाणी आंदोलन करतो, सगळी शांततेत आंदोलन झाली असताना सुद्धा ही आंदोलन आता कुठेतरी खरं तर एखादा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला कुठे कालकोट लागता कामा नये, या कार्यक्रमापुढे लोकांची प्रतिक्रिया येता कामा नये. म्हणून हा कुठेतरी अवमेघाला फोटोमध्ये दिसत आहे ज्या पद्धतीने अमानुष मराठा समाज ज्याला झाली त्याने आपलं रक्त या ठिकाणी उसळलं पाहिजे, आपलं रक्त या ठिकाणी पेटलं पाहिजे. आणि खरं तर जे मराठे असे आहेत की ज्या मराठ्यांनी एखादा अन्याय होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठे एकत्र झाले पाहिजे आणि आज हे मराठे एकत्र या ठिकाणी होत आहेत. खरं तर आम्ही पक्षभेद विसरून या मोर्चाला आणि या सरकारच्या विरोधात आम्ही पाठिंबा या ठिकाणी देत आहोत. खरं तर याआधी सुद्धा जी सरकार होती त्या सरकारच्या विरोधात अनेक आंदोलनं सुद्धा झाली, आम्ही सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. परंतु दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सरकारच्या विरोधात आंदोलन आहेत म्हणून काही लोकांनी मोर्चाला येऊ नये या ठिकाणी मराठ्यांमध्ये फुटी पाडण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो. खरं तर हा कुठल्या पक्षावर अन्याय नाही, हा आमच्यावर अन्याय आहे, हा सगळ्या मराठा समाजावर अन्याय आहे. आज जरी लोक या ठिकाणी काही आले नसतील तरी अनेक लोकांनी आम्हाला भेटून फोन करून या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. ॲडव्होकेट सुहास सावंत या लोकांनी सुद्धा उद्यापासून प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा आंदोलन या ठिकाणी होते. जिथे जिथे आपल्याला या आंदोलनात जाता येईल तिथे आपण गेलं पाहिजे आणि मराठा समाजाची भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे. खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून या आधीच्या फडणवीस सरकारने सांगितलं होतं की मी सत्तेत आल्यावर 2 महिन्यात आरक्षण देतो. आता 1.5 वर्ष झालं तरी तुम्ही आरक्षण एकीकडे देत नाही, दुसरीकडे मात्र आम्हाला लाठी देत आहे. याचा कुठेतरी जाब मराठा समाजाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित या ठिकाणी विचारेल. निवडणुकीमध्ये मराठा समाज आपली ताकद या ठिकाणी दाखवते आणि त्यामुळे गृह खात्याला आणि सरकारचा आम्ही निषेध करतो आणि यापुढे हे आंदोलन असंच चालू राहील असं आपल्याला सर्वांना आवाहन करतो आणि सांगतो. जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा, लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा करायचं काय? या केंद्रीय सरकारचा करायचं नाही. 1 सप्टेंबरला जालना येथे तमाम मराठा समाजावरती जो लाठी हल्ला झाला त्या लाठी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी 2 दिवसापूर्वी मराठा समाजाला या ठिकाणी जाहीर आवाहन केल्यानंतर आज तुम्ही मोठ्या संख्येने मराठा समाजाचे लोक असतील, त्याला वेगवेगळ्या ओबीसी संघटना असेल, वेगवेगळ्या संघटनांनी जो पाठिंबा दिला आहे त्या सर्व पाठिंबा दिलेल्या संघटनांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आहे. आणि 1 सप्टेंबरला जो लाठी हल्ला झाला या ठिकाणी पोलिसांनी लाठी हल्ला केला, सरकारकर्मी हा लाठी हल्ला झालेला आहे. काल जरी या ठिकाणी SP ला निलंबित केलं असेल याचा अर्थ
गृह खात्याने मान्य केलं की पोलिसांनी जो लाठी हल्ला केलेला आहे तो चुकीचा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी त्या जिल्ह्याच्या एसपीना निलंबित करण्यात आलं किंवा त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेला आहे. आणि जरी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवून हा प्रश्न या ठिकाणी सुटणार नाही आहे. ज्या पद्धतीने पाटील उपोषणाला बसले आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने या लाठी हल्ला झालाय त्याचा निषेध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठा समाजाकडूनच त्या ठिकाणी निषेध होत नाहीये, तर सर्व समाजामध्ये त्या ठिकाणी या लाठी हल्ल्याचा निषेध होतोय. आणि म्हणून मला वाटतं बरेच वर्ष मराठा समाजाचं हे आंदोलन चालू होतं. मला वाटतं आजपर्यंत जवळजवळ 57 मोर्चा झाले. एवढे लाखोचे मोर्चा होऊनही कधी मला वाटतं मराठा समाजावरती ही जी सरकार होती त्या सरकारला कधी लाठी हल्ला करावं असं वाटलं नाही. एवढा शांततेने मराठा समाजाचे मोर्चा झाला. कालही मला वाटतं जो काही आरोप केला जातोय त्या जालन्यामध्ये सुद्धा कोणत्याही मराठा समाजाचा दोष नसतेवेळी त्या असलेल्या समाजावरती त्या आंदोलनावरती त्या ठिकाणी लाठी हल्ला केलेला आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी आंदोलन करू नये म्हणून हे आंदोलन चिरडण्यासाठी हा लाठी हल्ला केलेला आहे. निश्चितच महाराष्ट्रामधनं जी मागणी होती आहे या राज्याच्या गृहमंत्र्यांनी खऱ्या अर्थाने जबाबदारी स्वीकारून आपलं त्या ठिकाणी राजीनामा देणं क्रमप्राप्त होतं, पण तो ते राजीनामा देणार नाही आहे कारण त्यांना त्या ठिकाणी सत्ता महत्वाची आहे. आजही ज्या पद्धतीने हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला जातो त्याचा आपण निषेध केला पाहिजे. या 2 दिवसामध्ये मला वाटतं ज्यांना फोन केले त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, पण काही जणांनी फोन करून सांगितलं की आमची काही राजकीय अडचण असल्यामुळे आमच्यावरती राजकीय दबाव असल्यामुळे आम्ही या मराठा आंदोलनामध्ये सहभागी होत नाही आहे. पण मला वाटतं ज्या जरी तुम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षात जरी असला तरी शेवटी समाज आपला महत्वाचा आहे. राजकारणाच्या पक्षभेद बाजूला ठेवून आपण भविष्यामध्ये या ठिकाणी मराठा समाजाचं आंदोलन आपल्याला तीव्र करावं लागेल. फक्त निवडणुकीला ज्यांना या ठिकाणी मराठा समाज आठवतो, आज मला वाटतं मराठा समाजावरती या ठिकाणी लाठी हल्ला झाल्यानंतर मला वाटतं अशा आंदोलनाला कोण पाठिंबा देत नाही आहे. उलट या मोर्चामध्ये सहभागी होऊ नये. सरकारचा या ठिकाणी बचाव करण्यासाठी काही लोक या ठिकाणी उपेपणे या ठिकाणी पुढे येतात, त्या लोकांचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आज निश्चितच मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईन की आज सर्वजण मराठा समाजाचे तुम्ही स्वयंस्फूर्तीने तुम्ही आज या ठिकाणी जे एकत्र आलात आणि आज शासनाला तुमचा निषेध नोंदवण्यासाठी जो तुम्ही मोर्चा या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल धन्यवाद देतोय. आणि याच पद्धतीने जालन्यामध्ये जो अन्याय झालेला भविष्यात मराठा समाजावरती अन्याय होऊ नये यासाठी अशाच पद्धतीने आपल्याला आरक्षण मिळेपर्यंत आपण सर्वांनी एकजुटीने ही लढाई चालू ठेवूया एवढी विनंती करतो. आणि तुम्ही या मोठ्या संख्येने छोट्या अल्प कालावधीमध्ये तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोण म्हणतो जाणार नाही, कोण म्हणतो जाणार नाही. यातून निवेदन देण्यासाठी प्रमुख पदाधिकारी ब्रांच ऑफिसमध्ये जातील. बाकीच्यांनी इथेच थांबायचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सिंधुदुर्गात प्रथमच सावंतवाडीतील युवक यश सावंत यांच्या पुढाकारातून पेपर बॅग फॅक्टरी सुरू झाली आहे. सुप्रसिद्ध तबलावादक किशोर सावंत यांच्या हस्ते इको प्राईम फॅक्टरीचा शानदार शुभारंभ करण्यात आला.
इको प्राईम या पेपर बॅग, ग्रोसरी बॅग, शॉपिंग बॅग, प्रिंटेड पेपर बॅग या नवीन कारखान्यात उपलब्ध आहे. उद्यमनगर माझगाव इथे या फॅक्टरीचा शुभारंभ झाला. जिल्ह्यातील ही पहिलीच पेपर बॅग फॅक्टरी असून प्लास्टिक बंदीनंतर त्याला पर्याय म्हणून विघटनशील अशा पेपर बॅगचा पर्याय उपलब्ध करून दिलाय. प्लास्टिकला पर्याय असावा या संकल्पनेतून हा प्रोजेक्ट उभारला गेलाय. मी यश किशोर सावंत. सिंधुदुर्गात प्लास्टिक बंदीनंतर एक नवीन उद्योग आपल्या जिल्ह्यात यावा ही माझी एक इच्छा होती की त्या प्लास्टिकला पर्याय काय, तर हा पेपरपासून आपण पेपर हा निसर्गात लगेच विसर्जन होतो, त्यामुळे त्याचा पेपरला आपल्याला पर्यावरणासाठी आपला तो एकदम चांगला घटक आहे. तर मी ही आयडिया घेऊन सिंधुदुर्गात आपला ही पहिलीच फॅक्टरी आपण ओपन करत आहोत. तर ह्याची सुरुवात मी ऑनलाईन पहिला मार्केट रिसर्च करून मार्केटमध्ये सध्या काय ह्या गोष्टीला मागणी आहे, कितपत मागणी आहे, यानुसार मी या गोष्टीला म्हणजे पेपर बॅग्सला ह्या मी मान्यता दिली. तर आता मी हे नंतर ऑनलाईन शोधून कसं मशिनरी तयार करतात, कुठे जातात, त्या मशिनरीच्या कंपन्यांना भेटून मी माझी मला काय प्रोडक्ट पाहिजे हे त्यांना मी सांगितलं. तर त्यानंतर त्यांनी मला कस्टमाइज पूर्ण मशीन तयार करून दिली. आता मी त्यापासून पेपर जे आपल्या मेडिकलला, ग्रॉसरीला म्हणजे आपल्या फूड इंडस्ट्रीमध्ये चालतात आणि जे आपल्या लोकल दुकानामध्ये आपल्या ज्या शॉपिंग ज्या चालतात तिथे मी हे देणार आहोत. मशीन एका मिनटामध्ये 400 बॅग हे त्याची जास्तीत हाय स्पीड आहे. एका मिनटाला 400 बॅग्स काढू शकतो आपण हे प्रोडक्शन. युवांना मी हेच सांगेन की एक रिस्क घेऊन आपण एक बिझनेसमध्ये उतरावं. आपला मराठी माणूस हा बिझनेसमध्ये एक मागे पडतो आहे, तर ते मला असं वाटतं की एका मुलाने पण युवा पिढीने पण एक रिस्क घेऊन थोडीफार रिस्क घेऊन पण बिझनेसमध्ये उतरावं आणि बिझनेसमध्ये मराठी माणसाने पण पुढे यावं ही एक माझी इथे इच्छा आहे. जनतेला एकच आवाहन करेल की प्लॅस्टिकचा वापर कमी करून निसर्गाला ज्या गोष्टीपासून हानी होणार नाही त्या गोष्टीचा जास्तीत जास्त वापर करून आपण निसर्गाला यापुढे वाचवू हे एक मी आवाहन करेन. व्यवसायाच्या ब्रँडसह प्रिंटेड पेपर बॅग या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. व्यावसायिक आणि जनतेला पर्यावरणपूरक अशा पेपर बॅगचा पर्याय उपलब्ध झाला. अभिमान आहे माझ्या मुलाचा. आज त्याने फार चांगल्या पद्धतीने एक रिसर्च 1-2-3 महिने तो त्याच्यातच काम चालू होतं. त्याचं काय करावं तो सगळ्यांशी म्हणजे काकांशी सुद्धा त्यात चर्चा करायचा, माझ्याशी चर्चा करायचा आणि मग त्याला एक सुचलं की असं केलं तर चांगलं होईल आणि त्या दृष्टीने त्याने ते आपणच स्वतः प्रयत्न करून उभं केलेलं आहे. अशी प्रगती करत राहावी त्याने. या इको प्राईम फॅक्टरीला भेट द्यावी, पेपर बॅग्सना प्राधान्य देत प्लास्टिक मुक्तीला हातभार लावावा असं आवाहन यश सावंत यांनी केलंय. या प्रसंगी यश सावंत, किशोर सावंत, दीपा सावंत, राजू सावंत, सरिता सावंत, दुर्वा सावंत, सिद्धेश सावंत, संकेत सावंत, भाऊ साळगावकर, प्रेरणा पोकळे, सीमा मटकर, प्रमोद खाडकर, शेखर तेंडुलकर, मिहीर मटकर, शिवाजी जाधव, साई किरण परब आदी उपस्थित होते. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. गणपती चित्रशाळेतील लगबग आता आणखीन वाढली आहे.
150 वर्ष जुनी असलेली गणपती चित्रशाळेची परंपरा घाडी कुटुंबीय अविरतपणे जपताय. देवगड तालुक्यातील तळवडे येथील घाडीवाडी इथं एकनाथ शंकर घाडी यांचं घर आहे. कुटुंबात 9 सदस्य. एकनाथ यांचे वडील शंकर भिबा घाडी हे 1945 पूर्वीपासून गणेश मूर्ती बनवत असत. त्या काळी ते लाल मातीपासून गणेश मूर्ती बनवून गावकऱ्यांना देत असत. आपल्या वडिलांची कला त्यांचा मोठा मुलगा मधुकर शंकर घाडी यांनी भाऊ एकनाथ घाडी यांना सोबत घेऊन पुढे चालू ठेवले. पण काही वर्षांपूर्वी त्यांच्या मोठ्या भावाचं निधन झाल्यानंतर एकनाथ घाडी यांच्यावर सगळी जबाबदारी आली. एकनाथ घाडी यांनी आपल्या पित्याच्या आणि भावाच्या निधनानंतर त्यांच्या मागे या गणपती चित्रशाळेची जबाबदारी सांभाळली आणि ही कला टिकून ठेवली. एकनाथ घाडी अवघ्या 15 वर्षांचे असल्यापासून मूर्ती बनवायच्या कामाला लागले. आता आपण आहोत घाडी कुटुंबियांच्या गणपती चित्रशाळेत. तळवडे येथील ही चित्रशाळा आहे. तर या ठिकाणी जे कारागीर आहेत त्यांना आपण विचारूया की गणेश चतुर्थीला अवघे 15 दिवस असताना कशा प्रकारे जे आहे ते गणपतीचं अंतिम टप्प्यातील जे काम आहे ते कशा प्रकारे सुरू आहे. काय सांगाल आपण की कशा प्रकारे या ठिकाणी आपलं जे गणपतीचं जे अंतिम टप्प्यातील रंगरंगोटीचं काम आहे ते कशा प्रकारे सुरू आहे आणि काय सांगाल. तर आता गणेश चतुर्थीला अवघे 15 दिवस राहिलेले आहेत आणि या 15 दिवसामध्ये या गणेश मूर्ती आपण कधी लवकरात लवकर कसे पूर्ण करू शकाल याची आम्हाला मनात हुरहुर असते. कारण हे गणेश मूर्ती की आज नाही मी उद्या देतो गणेश चतुर्थी असं सांगून जमणार नाही. तर त्या गणेश चतुर्थीच्या दिवशीच आम्हाला त्या मूर्त्या पूर्ण तयार करून आम्हाला द्याव्या लागतं. तर अजून तुमचं कितपत काम यामध्ये शिल्लक आहे. अजून आमचं जवळजवळ 50% काम आमचं शिल्लक आहे आणि ते आम्ही पूर्ण करण्याच्या तयारीमध्ये आहे. हे आता जे आता तुम्ही करताय हे डोळ्यांचं काम आहे ना. हे मी जे काम करतो ते गणेश मूर्तीच्या नेत्राचं हे काम करतो. तर हे नेत्रांचं काम करत असताना खूप काळजी घ्यावी लागते आणि हे काम करत असताना असे पटकन मी काम करून जाईन असे काम होत नाही. त्याची पूर्ण काळजी घ्यावी लागते. हे पूर्ण हे बारीक काम आहे. तर या बारीक कामासाठी मला वाटतं घाडी कुटुंबियांनी आपल्याकडे जे बारीक सगळं काम जे आहे ते महत्त्वाचं काम जे तुमच्याकडे दिलेलं आहे का. हे काम जवळजवळ मी आज 10 वर्ष काम करतो आहे. हे काम मी माझ्याकडे संपवलेलं आहे. बरोबर. या कामाची डोळ्यांच्या खास कामांची जबाबदारी जी सर्वस्वी आहे ती तुमच्याजवळच आहे. पण आणखीन तुम्ही या ठिकाणी आता कितपत कामाचं जे मूर्ती पूर्ण होण्यासाठी अजून किती दिवस जातील. अजून मूर्त्या पूर्ण होण्यासाठी कमीत कमी 10 ते 12 दिवस जातील या सर्व मूर्त्या पूर्ण होण्यासाठी. आणि ह्या मूर्तीचं हे जे रंगरंगोटीचं काम आहे ते थोडंसंच राहिलं आहे. आता ह्याला किती दिवस जातील. ह्याला ही जी मूर्ती आहे ह्याला पूर्ण होण्यासाठी ह्याला काय 1 दिवस जाईल. म्हणजे पूर्ण कंप्लीट होण्यासाठी आता फक्त 1च दिवस राहील. एका दिवसात ही पूर्ण मूर्ती कंप्लीट होऊ शकेल. गेली 45 वर्ष ती ही कला जोपासतात. त्यांच्यासोबत त्यांचे पुतणे रुपेश रमेश घाडी, संतोष घाडी, मुलगी राखी घाडी, मुलगा तुषार घाडी, नात रुणाली घाडी, दीक्षिता घाडी यांनी ही कला अवगत केली. काय सांगशील कशा प्रकारे हे तू गणपती रंगवण्याचं आणि काम करत आहेस.
मला जवळजवळ मी आता 4-5 वर्ष झाली इथे येते. म्हणजे 12वी झाली आणि त्यापासून मी सगळं काम करते. तर मला खूप आवड होती या सगळ्या कलेची आणि बाबांना एक सपोर्ट म्हणून मी जॉबवरून 1 महिन्याची सुट्टी काढून दरवर्षी इकडे येते. आणि आता चाललंय आता काम. अर्धे तरी झालेत बहुतेक आणि मी मोस्टली ते डायमंडचं काम करते आणि धोतर वेअरिंग वगैरे शिकूनच आले मी. आणि हे डायमंडचं काम मी स्वतःच करते. फक्त ते धोतर वेअरिंग मी शिकून आली. बाकी सगळं स्वतःच्याच मनाने करते. तरी हे धोतरचं वगैरे काम म्हणजे ते कशा प्रकारे कुठून शिकून आलीस तू? मी धोतर वेअरिंग मी प्रथमेश घाडगे म्हणून आहेत लोअर परेलला त्यांच्या इकडून शिकून आली आहे. ते आता यावर्षी सुरुवात आहे. जर कोणाला आवडलं तर ऑर्डर देणार तसं नेसवणार. एक धोतर मी फक्त रेडी करून ठेवलंय. तर हे बारीक बारीक जे खडे आहेत ते कशा प्रकारे तू लावण्याचं जे काम केलं आहेस? हे सगळं मी पेपरवर पूर्ण डिझाईन हे करून नंतर कट करून त्यांचं मेजरमेंट घेऊन प्रत्येक गणपतीचे कान त्यांची साईज पूर्ण टोटली अलग अलग असते. तर मग त्यांचं मेजरमेंट घेऊन पूर्ण नंतरच मी रेडी करते. मग त्यांचे कानातले त्यांच्या मुकुटाचं हे सगळं पेपरवर चिपकवून सगळं रेडी करते. तर खास तू मुंबईवरून येते ह्या गणपतीच्या चतुर्थीच्या निमित्ताने गणपतीची जी आहे ती रंगरंगोटी करण्यासाठी. तर आणखीन तुला काय वाटतं की बाबा इथे कशा प्रकारे आणखीन त्यामध्ये बदल व्हायला पाहिजेत? अजून म्हणजे आता खूप सगळं ॲडव्हान्स झालं आहे. खूप आता हे पण डायमंडचं नाही मोस्टली ते आपले याचं तांबा पितळसारखे आता ते दुसरं काहीतरी निघालं आहे ते सुद्धा चाललं आहे. मग आता जसं ॲडव्हान्स होतं तसं आपल्याला पुढे पुढे जायला पाहिजे. पण इथे पण आम्हाला पण बजेटमध्ये परवडलं पाहिजे असं पण हे होतं. पण इथे आम्ही सगळं म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती असेल तरी आम्ही त्यांना डायमंड लावतो आणि 11 दिवसाचा असेल तरी लावतो आणि जरी कोणाचा 500 रुपयाचा असेल तरी लावतो आणि 10,000चा असेल तरी लावतो डायमंड. हे आमचं बाबांनी सांगूनच ठेवलं आहे आम्हाला की असंच करायचं करून. आणखीन काय सांगशील तू या तुझ्या चित्रशाळेबद्दल किंवा येथील पूर्ण कामाबद्दल? इथे तरी आम्ही आमचे सगळे कुटुंबातलेच म्हणजे माझे दादा, बाबा, माझ्या भाची हे सगळं आम्ही एकत्र मिळून काम करतो. मजा वाटते काम करताना स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत. आता जरा आम्हाला आराम पण नाही पण खरं मजा येते काम करताना. या परिवारात 5 ते 6 सदस्य मूर्तीकाम करतात. त्यामुळे सुरुवातीला 30 ते 40 मूर्त्या विकणारे घाडी कुटुंबीय आता 150हून अधिक मूर्त्यांची दरवर्षी विक्री करतात. सुरुवातीला लाल मातीच्या मूर्ती ते बनवत होते. आता POPला मागणी वाढली आहे, त्यामुळे मागणीनुसार तयार मूर्ती आणून ते रंगवण्याचं काम करतात. ते जवळपास गणपतीला अवघे 15 दिवस शिल्लक असताना कशा प्रकारे या ठिकाणी कामात जी आहे ती या ठिकाणी लगबग सुरू असताना आपल्याला दिसत आहे. देवगडसाठी नागेश दुखंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे आताच महावितरणचे अधिकारी कर्मचारी सज्ज झालेत. 1 ऑगस्ट पासून अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेण्यात आली आहे. यासाठी रात्रपाळी कर्मचारी नेमण्यात येणार असल्याची माहिती महावितरणचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी दिली आहे. कोणती व्यवस्था केलेली आहे, कसं काय नियोजन केलेलं आहे? सर, गणपती उत्सव 19 सप्टेंबरपासून चालू होत असलेला तरी आपण 1 ऑगस्टपासून गणपती उत्सवाची तयारीला लागलेलो आहे. आपण सर्वात पहिली मीटिंग 1 ऑगस्टला घेतली होती. तालुक्याचे 10 SDO यांच्याशी घेऊन गणपतीची आपण उपाययोजना आणि त्यांना येणाऱ्या अडचणी आणि काय मेंटेनन्स करायचं आहे याचा आपण सांगाडा बनवलेला होता. त्याच्याप्रमाणे प्रामुख्याने LT लाईनची ट्री कटिंग, रिजम्परिंग
आणि कुठे आपल्याला काही मटेरियल स्पेअरमध्ये ठेवावं लागेल का, म्हणजे ट्रान्सफॉर्मर फेल झाला तर तो ट्रान्सफॉर्मर लगेच त्या गावाच्या जवळपास आपल्याला ठेवता येईल का, असं मटेरियल प्रोव्हाइड करण्याची प्रोव्हिजन आपण गणपतीमध्ये केलेली आहे. मेन म्हणजे आवर्जून मला असं सांगायची इच्छा आहे की गणपती आला तर आपल्या गावागावातली लोकंसुद्धा उत्स्फूर्तपणे स्वतःहून त्यांच्या वाडीतली त्यांच्या गावातली ट्री कटिंग करण्यासाठी महावितरणला मदत करत आहे. आणि आमचे कर्मचारीसुद्धा एक मोठ्या प्रमाणात उत्साहाच्या वातावरणात जनता आणि ग्रामस्थ यांच्या माध्यमातून LT आणि ST याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ट्री कटिंग करत आहे. आणि महावितरणमध्ये असलेले 18 ठेकेदार, आपण ह्या ठेकेदारांची गणपतीच्या पिरियडमध्ये सबस्टेशनला राहण्याची अरेंजमेंट करणार आहे, जेणेकरून एखादा पोल पडला किंवा वादळामुळे काही परिस्थिती उद्भवली तर हे 18 एजन्सीचे 180 माणसं तात्काळ आपल्याला वापरता येतील. ह्या दृष्टीने आपण एजन्सीला सुद्धा अलर्ट राहण्याचे निर्देश दिलेले आहेत. प्लस त्याच्या व्यतिरिक्त आपण गाव पातळीवर 2 ट्रान्सफॉर्मर, फ्यूज वायर, लग वायर असे मटेरियल्स आपण महावितरणकडे प्रोव्हाइड करून दिले आहे. आणि मागच्या 3 वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार गणपतीमध्ये घडला नाही. आणि आम्ही तुम्हाला अनश्युअर करतो की ह्या गणपती उत्साहासुद्धा आपण धूमधामीने महावितरण कुठल्याही प्रकारे मागे न हटता व्यवस्थित सप्लाय मेंटेन करेल. हो, आपण त्याच्यासाठी आहे ना कंट्रोल रूम स्ट्रॉंग केले. एखाद्या वेळेस नॅचरल क्लायमेटने सपोज सप्लाय बंद पण पडला तर त्यांना तात्काळ सेवा देण्यासाठी आपण रात्रपाळीला सुद्धा माणसं ठेवणार आहे. त्या पिरियडला आपण गणपतीच्या पिरियडमध्ये आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचे न्यूजपेपरमध्ये मोबाईल नंबर पण प्रसारित करणार आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस झाल्यास अनुचित प्रकारे सप्लाय बंद पडला तो फास्टमध्ये कसा रिस्टोअर करायचा हेच आपल्या हातात राहणार आहे. त्याच्यासाठी आमची यंत्रणा सुसज्ज आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. महावितरणचे कंत्राटी कर्मचारी धनंजय फाले अपघात मृत्यू प्रकरणी जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी, मयत व्यक्तीच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी या मागण्यांसाठी कुडाळ विकास समिती, सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना, महादेवाचे केरवडे ग्रामस्थ, पिंगुळी शेटकरवाडी गुडीपूर ग्रामस्थ, कुडाळ तालुका धनगर समाज या सर्वांच्या वतीनं महावितरणचे अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडण्यात आलं. यावेळी कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मुजोर अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, एजंटांवर कारवाई व्हावी यांसाठी अधीक्षक अभियंता यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. या उपोषणकर्त्यांच्या घोषणांनी अधीक्षक अभियंता कार्यालय दणाणून गेलं. कोण म्हणतो देणार नाही. अपघातात जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अपघातात जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अपघातात जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. या उपोषणास कुडाळ तालुका वीज ग्राहक संघटना अध्यक्ष गोविंद सावंत, काँग्रेसचे कुडाळ तालुका अध्यक्ष अभय शिरसाट, अजित पवार गटाचे काका कुडाळकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कुडाळ शिवसेना तालुका प्रमुख राजे नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य राजू कविटकर, कानू शेळके, सुरेश वरक, गंगाधर कुबल, गंगाराम कोकरे, नितेश कोकरे उपस्थित होते. आश्वासनानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. या संदर्भामध्ये फक्त मी एवढंच सांगेन, कुडाळ मालवण हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी यानंतरच्या काळामध्ये निलेश राणे यांच्या नेतृत्वात लढणार. या संदर्भामध्ये फक्त मी एवढंच सांगेन, कुडाळ मालवण हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी यानंतरच्या काळामध्ये निलेश राणे यांच्या नेतृत्वात लढणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. वैभववाडी तालुक्यातील बाजारपेठेत स्टॉलच्या जागेवरून दोघात वाद झाला. यात एका स्टॉलची तोडफोड करत तो रस्त्यावर पलटी करून टाकण्यात आला. रविवारी रात्री यावरून मोठा वाद झाला होता. शहरातील अनधिकृत स्टॉलवर नगरपंचायतीनं फेब्रुवारी 2023 मध्ये कारवाई केली होती. शहरातील सर्व स्टॉल हटवण्यात आले होते. यानंतर पुन्हा जून महिन्यापासून शहरात शासकीय जागेत स्टॉल उभारले जाऊ लागले. आता शहरात पुन्हा नव्यानं स्टॉल उभारणाऱ्यांची संख्या वाढू लागली. बुधवारी संभाजी चौकातच एका महिलेनं वडापावचा स्टॉल लावला होता. अखेर प्रशासनानं समज दिल्यानंतर तो सार्वजनिक शौचालयाच्या नजीक नेण्यात आला. याच स्टॉलवरून रविवारी रात्री 2 स्टॉल धारकांमध्ये वाद झाला. ज्या महिलेनं नव्यानं लावलेल्या स्टॉलला पूर्वीपासून असलेल्या स्टॉल धारकानं विरोध केला. दोन्ही स्टॉल धारकांचा व्यवसाय एक असल्यानं यावरून दोघात वाद झाला. रविवारी रात्री या वादातून महिलेच्या स्टॉलमधील साहित्याची तोडफोड करण्यात आली. तसेच त्यातील साहित्य बाहेर फेकण्यात आलं. तो स्टॉल उलटा करून टाकण्यात आला. या वादामध्ये एक महिला जखमी झाली आहे. दोन्ही बाजूंनी पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. जालना जिल्ह्यातील मराठा आंदोलनावरील लाठीचार्ज नंतर राज्यात मराठा समाज आक्रमक झालाय. ठिकठिकाणी आंदोलनं, मोर्चे काढण्यात येत आहेत. वैभववाडी तालुका सकल मोर्चाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. जालनातील या घटनेचा निषेध करण्यात आला. जालन्यात आरक्षणासाठी मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला. यात अनेक महिला पुरुष जखमी झालेत. या घटनेचा पडसाद राज्यभर उमटत आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येतोय. राज्यातील मराठा समाज आक्रमक झालाय. वैभववाडी तालुक्यातील मराठा समाजानं एकत्र येत या घटनेचा निषेध केलाय. तसेच तहसीलदार यांच्यामार्फत शासनाला निवेदन दिलं. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी, लाठीचार्ज करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सचिन तावडे, मनोज सावंत, विठोबा सावंत, किशोर दळवी, शेखर रावराणे, रुपेश वारंग, नितीन कदम, तेजस साळुंके, सुभाष साळुंके, प्रफुल्ल रावराणे उपस्थित होते. आज सकल मराठा समाजाकडून आज आपण तहसीलदारांची भेट घेतल्यात. नेमका काय विषय होता आणि कशा संदर्भात निवेदन दिलेलं होतं? आम्ही सर्व सकल मराठा समाजातर्फे आज जे तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो ते या संदर्भात की जालना येथे जो मराठा आंदोलकांवरती जो लाठीचार्ज झाला त्याचा एक निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलो होतो. आता हे सर्व करण्याचा उपद्रव असा की मराठा समाजाने आतापर्यंत अनेक प्रकारची आंदोलनं या ठिकाणी महाराष्ट्रभर केली आणि त्यामध्ये कोणतेही आंदोलन त्यांनी अशांततेने केलं नव्हतं आणि शांतताप्रिय पद्धतीने ही सर्व आंदोलनं केली होती. परंतु जो परवाचा जो प्रकार झाला त्यामध्ये खूप विचित्र प्रकार झाला. कदाचित बाहेरच्या लोकांनी त्या आंदोलनामध्ये येऊन त्या ठिकाणी हस्तक्षेप करून किंवा भडकवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्नही झाला असावा आणि त्याची परिणिती म्हणून सर्व प्रशासकीय यंत्रणा ह्या सर्व ज्या आंदोलकांवरती तुटून पडली आणि रक्त येईपर्यंत त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि अशा प्रकारे लाठीचार्ज होणं हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. आणि तरी त्या ठिकाणी जो लाठीचार्ज होऊन जो गुन्हे दाखल झालेले आहेत जे मराठा कार्यकर्त्यांवरती ते सर्व जे निर्दोष कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरचे गुन्हे पूर्णपणे मागे घेतले जावे अशी आम्ही मागणी या निवेदनामार्फत या ठिकाणी केलेली आहे आणि या ठिकाणी आम्ही केलेली आहे. ज्यांनी हा लाठीचार्ज केला ते अधिकारी असतील किंवा संबंधित राज्यकर्ते असतील त्यांच्याबाबत काय मागणी केली? त्यांनाही निलंबित करण्यात यावं अशा प्रकारची मागणी या निवेदनामार्फत आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
ओके. आणि यानंतर मराठा समाजाची भूमिका काय असणार? आज निवेदन दिलात, एखादा मोर्चा वगैरे असणार आहे का? या प्रकारे आता जिल्हा लेवलवरती पण येत्या उद्या 5 आणि 6 तारीखला जिल्हा लेवलवरती मोर्चा या ठिकाणी नियोजित केलेले आहेत आपल्या सिंधुदुर्गमध्ये. आणि त्याप्रमाणे वरच्या आमच्या आधी हे जे प्रशासन आमची संघटनेमार्फत जे काय आदेश येतील त्याप्रमाणे पुढील कार्यवाही केली जाईल. आणि तालुक्यामार्फत त्यांना संपूर्ण समर्थन असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कणकवलीत मराठा समाज एकवटला, वैभववाडीत स्टॉलचा वाद पेटला आणि धनंजय फालेच्या कुटुंबियांना मदतीसाठी महावितरणच्या कार्यालयासमोर उपोषण. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.